अरे यार नासेर निंबड बघ काय पडलाय. बरं मोसम भारी आहे आज. चल माशाला जाऊ आज. चल खरोखर वांबी मिळतील. मी शिवर काढीन. चल चल जायचा. यार हे सादिक बाईलो अवतारी माणूस. सलाम. नाशिर भाई काय खबर आहे? तेच आहे. काय नाशिर पैसे का देतोस? देताय हो सादिक बाई, आईल्यावर देताय. येल व सादिक भाई. अहो वशिम तिच्या काय देईल? तुमची पण 2000 उधारी आहे. अरे हो ते देशाने माझी बंदी उधारी. मग दे यार नाशिर, पैसे दे. हो सादिक बाई मिळली ना का लगेच देताय. कवा देताय. नाही तर काय 4 व्हिडिओ बनवून झाले तरी नाही अजून तर. उधारी देतोस आमची. 2000 माझं 2000 4000 रुपये उधारी आहे. दे ना यार. हो सादिक बाई, वसीम बाई मोरच्या महिन्यात पक्का देऊन टाकताय. नाही दिली तर माझी चप्पल तुमचा टोच. काय बोलतोय. अरे उलटा बोलतोस रे. नाही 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 नाही, तुमची चप्पल माझा टोच. हो ती चप्पल आणि तोंड बिन नको. आम्हाला आमचं पैसेच पाहिजेत. मला नाशिर एक बात समजे ना, तुमची द्यायची नियत नसतं ना, मग काल घेतो उधारी द्यायची नाही द्यायची तर. हो सादिक बाई लायकी बिके काढायची नाही हा. तुम्ही तुम्हाला पाडलेला समजू नको. किती आहे तो तुमचं पैसे? माझं 2000. माझं पण 2. 2 किती? 4000 ना. हो ला मिळलं का देन तुमचं. काय माणूस आहे हा? याला काय अर्थ यात नाही तर. हो वसंतीच्या मासेमारी येतो ना. कॅन्सल माझं मला कुठं.